आणि मग ते हळद, तिखट, मीठ, जिरे, धने पावडर आणि गरम मसाला. म्हणजे चिकन मसाला जो आहे ना तो आता खूप छान. त्याच्याने मस्त. आणि शेवटी झालं साफ करू. असं पपूड असं साफ केलं वरती असं. आज मी 15 माकले घेऊन आलो, त्याचा किम्मा बनवू. मस्तपैकी किम्मा बनवू. आता त्या पहिला उकडायला लागतात, कडक थोड्या असतात म्हणून उकडायला लागतात. उकडल्या की त्या चांगल्या होत्या, मऊ होतात. आता मी कुकरमध्ये टाकतो, त्या कुकरमध्ये शिजवितो. आपण शिजायला घातलाय, त्याला 3-4 शिट्या घ्यायला लागते. आणि मग त्याचं साहित्य म्हणजे बारीक चिरलेले 4 कांदे, बारीक चिरलेले 2 टोमॅटो, खोवलेलं ओला नारळ आणि हळद, तेजपत्ता, लाल तिखट, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मिरची. त्या मागले शिजतात. आणि आता आपण दुसरा त्याचा मसाला तयार करू. तेल टाकायचं, थोडं जास्ती लागते तेल. त्याच्यात तेजपत्ता पण टाकतो. आता हे शिजल्यावर याच्यात मसाला टाकायचा. एका बाजूला आपला मसाला शिजतो आणि दुसऱ्या बाजूला मी उकडलेल्या माकड्या आता कापायला घेतो. बारीक स्ट्रेट मध्ये कापायचं. नरम व्हायला थोडं मीठ टाकायचं. कांदा नरम झाला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे. आता कांदा नरम झाला की त्याच्यात मी आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा हे टाक. लाल तिखट, आणि गरम मसाला. आता हे शिजवायचं थोडं. थोडं पाणी टाकायचं, थोडं दुसरं आणखी, म्हणजे मसाला शिजायचा असतो ना, म्हणून थोडं पाणी टाकायचं. बनवायचं आहे. थोडं पाणी झालं